Hello, hello dear students. Hello dear students. Hello, आवाज येतोय? मस्त छान. ओके, आवाज येतोय? ओके, आवाज येतोय? चला, आज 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 आपण पहिल्यांदा थिअरम घेऊ. म्हणजे तुमचं एक तो टेन्शनचा भाग तरी जाईल थेरमचा. ओके, डिफरन्शिएशन मध्ये तीन थेरम आहेत. आणि तीनही थेरम एकाच स्टाईलचे आहेत. बघा काय म्हटलंय, पेज नंबर काढा सगळ्यांनी. पेज नंबर टू. इफ y इक्वल टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. मी लिहितो ते प्रश्न असाच येणार. y इक्वल टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन of u. If y equal to f of u is differentiable function of u and u equal to g of x is differentiable function of x, and u equal to g of x is a differentiable function of x such that the composite function y equal to f of into bracket g of x, y equal to f of g of x is a differentiable function of x, then prove that dy by dx equal to dy by du into du by dx ओके. काय दिले बघा, काय दिले, y equal to f of u is a differentiable function of u. Means we can differentiate y with respect to u. u is a differentiable function of x. Means we can differentiate u with respect to x. बरोबर. तर त्यांनी सांगितले हे पुढचं प्रूव्ह करा. तर त्यांनी आपल्याला हे प्रूव्ह करायला सांगितलेलं आहे. ओके, चलो बघा प्रूफ कसं मांडायचं. आता सगळ्यात पहिल्यांदा पाहून घ्या याच्यामध्ये कोण कोण आलाय. याच्यामध्ये आले y इज अ फंक्शन ऑफ u, u इज अ फंक्शन ऑफ x, y इज अ फंक्शन ऑफ u and u is a function of x, y is a function of u and u is a function of x, y is a function of u and u is a function of x. y हे u चं फंक्शन आहे, आणि u हे x चं फंक्शन आहे. मग x मधला चेंज कोण, डेल्टा x, u मधला चेंज कोण, डेल्टा u, आणि y मधला चेंज कोण, डेल्टा y. बरोबर. म्हणजे सगळ्यात अगोदर कोण बदलेल, dx. मग x बदलला म्हणून कोण बदलेल, u, म्हणून कोण बदलेल, y. समजतंय का सांगा. चेंज. डिफरन्शिएशन म्हणजे टू फाइंड द चेंज.
समजते का, बोला ना. क्लिकच होत नाही. ओके, मग सगळ्यात अगोदर काय करायचं, ते डिफाईन करून घ्यायचे. बघा, ते डिफाईन करायचे. मग प्रूफमध्ये आपण सगळ्यात पहिला डिफाईन करणार प्रूफ. बघा, लेट डेल्टा वाय अँड डेल्टा यू बी द स्मॉल इन्क्रीमेंट्स. बी द स्मॉल इन्क्रीमेंट्स. पहिले तर डिफाईन करून घ्यायच्या. बी द स्मॉल इन्क्रीमेंट्स or small changes in y and u respectively. in y and u respectively. पण कधी corresponding to the change delta x in x. डेल्टा y हा y मधला बदल आहे. डेल्टा u हा u मधला बदल आहे. कधी, जेव्हा डेल्टा x हा x मधला बदल आहे. हे सेंटेन्स आपण सगळीकडे लिहिणार आहोत आणि हे सेंटेन्स लिहिलं का तुम्हाला 1 मार्क पडतो. 1 मार्क पडतो. कळलं? हे सेंटेन्स लिहिलं का तुम्हाला 1 मार्क पडतो. 1 मार्क पडतो. आणि याच्यानंतर लिहायचं, दिस डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू 0. दिस डेल्टा यू लिहायला पाहिजे. दिस डेल्टा यू इज नॉट इक्वल टू 0 अँड दिस डेल्टा वाय इज नॉट इक्वल टू 0. हे पण लिहायचं आहे. हे पण लिहायचं आहे की यांच्या व्हॅल्यू 0 नाही आहेत. म्हणजे कसं माहिती का, व्हॉल्यूममध्ये बदल केव्हा होतो, जेव्हा रेडियसमध्ये होतो. मग रेडियसमध्ये बदल झाला म्हणून व्हॉल्यूममध्ये बदल झाला. रेडियसमध्ये बदल झाला म्हणून सरफेस एरियामध्ये बदल झाला. मग एक्स बदलला म्हणून वाय बदलला म्हणून यू बदलला. कळलं? पण रेडियस 0 झाली का? नाही. रेडियस 0 झाली म्हणजे व्हॉल्यूम काढताच येणार नाही. म्हणून हे चेंजेस नॉट 0. इथपर्यंत सगळ्यांना 1 मार्काचं स्टेटमेंट कळलं का? इथपर्यंत सगळ्यांना 1 मार्काचं स्टेटमेंट कळलं का? ओके, आता काय दिलंय बघा. आता काय दिलंय, आता गिव्हन मध्ये जायचं. गिव्हन दॅट काय म्हणतात, y is differentiable function of u. सॉरी, गिव्हन दॅट y is differentiable function of u. हे पहिलं वाक्य आहे. y is differentiable function of u म्हणजे काय? सॉरी, y is differentiable function of u म्हणजे काय, तर dy by du हा एक्झिस्ट मध्ये आहे. सो dy by du इक्वल टू लिमिट डेल्टा u टेन्स टू 0 डेल्टा y अपॉन डेल्टा u इज इन एक्झिस्ट. सो dy by du इक्वल टू लिमिट डेल्टा u टेन्स टू 0 डेल्टा y अपॉन डेल्टा u इज इन एक्झिस्ट. त्याने अजून असं पण दिलेलं आहे
काय दिलंय u is differentiable function of x. u is differentiable function of x. मग u हे x डिफरन्शिएबल फंक्शन आहे. सो du by dx equal to limit delta x tends to 0 delta u upon delta x is in exist. तर हे एक्झिस्ट मध्ये आहे. सो इट इज इन एक्झिस्ट. आणि तिसरं प्रूव्ह करायचंय. तिसरं आपल्याला प्रूव्ह करायचंय. त्यामुळे ते आपण लिहू शकत नाही. तिसरं प्रूव्ह करायचंय. त्यांनी सांगितलंय y is a differentiable function of u. Yes. So dy by du is in exist. u is a differentiable function of x. Yes. du by dx is in exist. आणि मग प्रूव्ह करा की y हे x डिफरन्शिएबल फंक्शन आहे. मग याला मी म्हटलं इक्वेशन नंबर 1 आणि याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. ओके. आता आपल्याला जे प्रूव्ह करायला देतात, दिलेलं आहे, आपल्याला हे प्रूव्ह करायला दिलेलं आहे dy by dx equal to dy by du into du by dx. हे आपल्याला प्रूव्ह करायला दिलेलं आहे. मग आता आपण यालाच घ्यायचं, पण वाकड्यामध्ये घ्यायचं, डेल्टामध्ये घ्यायचं. मग आपण म्हणणार let us take dy by du equal to dy by चुकलं जे आपल्याला प्रूव्ह करायला दिले त्याला वाकड्यात घ्यायचं. let us take dy by dx equal to dy by du into du by dx. जे प्रूव्ह करायचंय ते घेतलं. आता मी काय करणार, मी दोन्ही बाजूंचं लिमिट घेणार. बघा, पहिलं वाकड्यात घेणार, मग लिमिट घेणार. लिमिट घेताना डेल्टा एक्स नी घेणार. मग एखाद्या स्टेपला डेल्टा यू चेंज करणार. नंतर मग एक्झिस्ट वाले घेणार. इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 चा वापर करणार. त्याच्यानंतर म्हणणार वन साइड एक्झिस्ट मध्ये, एक साइड एक्झिस्ट मध्ये, म्हणजे सेकंड साइड सुद्धा एक्झिस्ट मध्ये आहे. सेकंड साइड सुद्धा एक्झिस्ट मध्ये आहे. मी काय म्हणणार आहे, टेकिंग लिमिट्स ऑन बोथ साइड्स as delta x tends to 0. Taking limits on both sides as delta x tends to 0. Therefore, limit delta x tends to 0 delta y upon delta x equal to limit delta x tends to 0 delta y upon delta u into delta u upon delta x. ओके. आता पलीकडे प्रत्येकाचं लिमिट सेपरेट घ्या. सो लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इन टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. काय नाही, प्रत्येकाचं लिमिट सेपरेट केलं. पण ते लिमिट सेपरेट केल्यामुळे एक गोष्ट घडली. काय, या ठिकाणी कोण आहे बघा, इथं डेल्टा यू आहे आणि इथं डेल्टा एक्स आहे. मग हे चालत नाही, मग हे चेंज करायचं. मग मगाशी मी तुम्हाला हेच सांगत होतो, ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू टेन्स टू 0. का बरं? बिकॉज यू इज अ फंक्शन ऑफ एक्स. यू हे टोटली एक्सचं फंक्शन आहे. मग इथं चेंज करूया. मी तिथं कलर पण मांडला आहे. सो लिमिट डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू इन टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स. बघा, आता इक्वेशन 1 काय म्हणतंय बघा. इक्वेशन 1 and 2 काय म्हणते जरा नीट बारकाईने बघा. लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा यू अपॉन डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू. कोण आहे? dy बाय du. बघा इथे
लिमिट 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 इथं आलंय लिमिट. मग याचं उत्तर मला माहित आहे. याचं उत्तर काय dy बाय, याचं उत्तर dy बाय डी. आता इथं बघा du बाय dx आहे. याला पण वरती घेऊन जावा. इथं दिलंय बघा, या ठिकाणी दिलंय du बाय dx लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा u बाय डेल्टा एक्स. याचं उत्तर येणार du बाय dx. याचं उत्तर येणार du बाय dx. तर याचं उत्तर आलं du बाय dx. मग काय झालंय, कोणती साईड एक्झिस्ट मध्ये, ह्याचं उत्तरच माहित नाहीये. ह्याचं उत्तरच माहित नाही. ती इथं गंमत आहे. तपासणारा पण इथंच बघणार आहे. काही जण काय करतात, डायरेक्ट dy बाय dx, dy बाय dx, dy बाय du, du बाय dx लिहून मोकळे होतात. हेन्स प्रूव्ड. मग तुम्हाला 2 मार्क एकच मार्क भेटतो. ओके, आता इथं महत्वाचं आहे बघा काय, ॲज लिमिट्स ऑन पलीकडची साईड कोण, RHS is in exist, as limits on RHS is in exist, therefore limits on LHS must be in exist. Therefore limits on LHS must be in exist. So limit delta x tends to 0 delta y upon delta x equal to dy by dx is also in exist. आणि कसं लिहिलंय बघा, या साईडला लिमिट लिहिलंय आणि इकडे dy बाय dx लिहिलंय. वरती जा बरं, वरती या साईडला dy बाय dx लिहिलं, इकडे लिमिट लिहिलंय. ही पण एक पद्धत आहे. का, कारण की तुमच्याकडे पहिलं हे आहे, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स आहे. पहिलं हे आहे. थेरम समजलं का सगळ्यांना, बोला. थेरम समजलं का, बोला. पेज नंबर 14, पेज नंबर 14. पेज नंबर 14, theorem inverse. Suppose y equal to f of x. Suppose y equal to f of x is a differentiable function of x on the interval I, and y is 1 1 on 2, and y is 1 1 on 2, and dy by dx is not equal to 0 on I. Also f inverse y is differentiable on f of I. So dy by dx हे प्रूव्ह करायचं आहे. त्यांनी काय सांगितले, y is a difference x. बघा इनवर्स थेरम, इनवर्स थेरम. इनवर्स थेरम. आता इथे फक्त म्हणले y इक्वल टू f ऑफ x इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. इथे एकच वाक्य आहे, y इक्वल टू f ऑफ x इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. मी शॉर्टकट मध्ये लिहितो, इफ y इक्वल टू f ऑफ x इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x, then prove that dx upon dy, then prove that dx upon dy equal to 1 upon dy by dx, then prove that dx upon dy equal to 1 upon dy by dx, then prove that dx upon dy equal to 1 upon dy by dx. बघा, if y equal to f of x is a differentiable function of x, y equal to f of x is a differentiable function of x,
म्हणजे डेल्टा वाय ही वाय मधला चेंज आहे आणि डेल्टा एक्स हा एक्स मधला चेंज आहे. बरोबर. मग परत तेच वाक्य म्हणणार, लेट डेल्टा वाय बी द स्मॉल इन्क्रीमेंट, डेल्टा वाय बी द स्मॉल इन्क्रीमेंट in y, let delta y be the small increment in y corresponding to the increment, corresponding to the increment, corresponding to the increment delta x in x. Let delta y be the small increment in y corresponding to the increment delta x in x. कोणतरी आत्ताशी जागा झाले क्लासमध्ये क्वेश्चन बँक आहे का? बरं झालं पेपर झाल्यावर नाही विचारलं मला. लेट डेल्टा वाय बी द स्मॉल इन्क्रीमेंट इन वाय करस्पॉन्डिंग टू द इन्क्रीमेंट डेल्टा एक्स इन एक्स. डेल्टा वाय हा वाय मधला बदल आहे केव्हा? जेव्हा डेल्टा एक्स हा एक्स मधला बदल असतो. मग इथं लिहायचं खाली काय? डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू 0, डेल्टा वाय इज नॉट इक्वल टू 0, डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू 0, डेल्टा वाय इज नॉट इक्वल टू 0. आता मी तुम्हाला नेहमी सांगितले आपल्याला जे प्रूव्ह करायचं असतं ते वाकड्यात घ्यायचं असतं. जे प्रूव्ह करायचं असतं ते वाकड्यात घ्यायचं असतं. म्हणून म्हणायचं लेटस्ट टेक डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय इक्वल टू 1 अपॉन डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. ओके. आपल्याला जे पाहिजे ते आपण घेतलं. परंतु काय करायचं माहिती का? पुस्तकाप्रमाणे जाण्यासाठी याला इकडं अगोदर एक जागा सोडायची, इथं एक लिहायचं डेल्टा एक्स अपॉन डेल्टा वाय इंटू डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू 1. आपण परीक्षेला डायरेक्ट इथंच लिहायचं, पण वरती थोडी जागा सोडायची आणि हे लिहायचं. त्यांचं असं म्हणणं की पहिले हे लिहा डेल्टा एक्स कॅन्सल, डेल्टा वाय कॅन्सल, राहिला 1. ओके. आता मी दोन्ही साईडचं काय घेणार? लिमिट. त्यापूर्वी इथे एक लिहायचं, इथं खाली हा डिवायडेड बाय, जो डिवायडेड बाय असतो तो काय असतो? नॉट 0. जो डिवायडेड बाय असतो तो काय असतो? नॉट 0. मग आपण लिमिट्स घेणार. टेकिंग लिमिट्स, taking limits as delta x tends to 0. So limit delta x tends to 0, delta x upon delta y equal to limit delta x tends to 0, 1 upon delta y upon delta x, 1 upon delta y upon delta x. So limit delta x tends to 0, delta equal to 1 upon limit delta x tends to 0, delta y upon delta x. ओके. 1चं लिमिट 1च असतं. आता गडबड कुठे झाली? इथं डेल्टा वाय. गडबड कुठे झाली? बघा इथं डेल्टा वाय. गडबड कुठे झाली? इथं डेल्टा वाय आणि इथं डेल्टा एक्स आहे म्हटल्यावर तो बदलला पाहिजे. ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0 दिस डेल्टा वाय टेन्स टू 0. बरोबर. ते बदललं पाहिजे. आणि तपासण्याचं लक्ष फक्त इथंच असतं. तपासण्याचं लक्ष आहे ना फक्त इथंच असतं. सो लिमिट डेल्टा वाय टेन्स टू 0 एक्स अपॉन डेल्टा वाय इक्वल टू 1 अपॉन लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0, डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. मग आता आपण काय म्हणणार? फ्रॉम इक्वेशन 1. आपल्याकडे इक्वेशन 1 आहे ना? अरे ते मांडलंच नाही बघा आपण. राहिलं राव माझ्याकडनं. ठीक आहे. इथं लिहू आपण. इथं लिहू. पर पुस्तकामध्ये पण खालीच लिहिलंय. बघा काय म्हटलंय? गिव्हन दॅट y is differentiable, given that y is differentiable function of x, therefore dy by dx equal to limit delta x tends to 0, delta y upon delta x
is in exist. बरोबर. याला म्हणूया इक्वेशन नंबर 1. ओके का आवाज येतोय का? So RHS is in exist. Therefore limit delta y tends to 0, delta x upon delta y equal to dx upon dy. Therefore we get this dx upon dy equal to 1 upon dy by dx. पुढे लिहायचं dy by dx is not equal to 0. Hence proved. Hence proved. आपलं दुसरं थेरम पूर्ण आलं. आता तिसरा थेरम घेऊया आपण. थर्ड थेरम म्हणजे झाले हे थेरम, म्हणजे डिफरन्शिएशनचे थेरम पण झाले. पेज नंबर 41. पेज नंबर 41. Page number 41. If x equal to f of t, and y equal to g of t are differentiable functions of t, so that y is differentiable function dx by dt is not equal to 0, then prove that dy by dx equal to dy by dt upon dx by dt. Then prove that dy by dx equal to dy by dt upon dx by dt. ओके, बघा आता कोण कोण आलंय. एक्स आलाय, वाय आलाय आणि टी आलाय.
एक्स कोणाचं फंक्शन आहे? जरा बोला, जरा तुम्ही बोला, नुसतं माझं ऐकत बसताय. एक्स कोणाचं फंक्शन आहे सांगा. एक्स कोणाचं फंक्शन आहे? एक्स कोणाचं फंक्शन आहे? एक्स कोणाचं फंक्शन आहे? बरोबर, एक्स टीचं फंक्शन आहे. वाय कोणाचं फंक्शन आहे? एक्स कोणाचं फंक्शन आहे? वाय कोणाचं फंक्शन आहे? एक्स कोणाचं फंक्शन आहे? टीचं. बरोबर. एक्स इज अ फंक्शन ऑफ टी, वाय इज अ फंक्शन ऑफ टी. ए काय चाललंय तुमचं? एक्स इज अ फंक्शन ऑफ टी, वाय इज अ फंक्शन ऑफ टी. कुठे लक्ष आहे तुमचं? इथं दिसत नाही का हे लेकरांनो? एक्स इज अ फंक्शन ऑफ टी, वाय इज अ फंक्शन ऑफ टी. दिसत नाही का? प्रांजल आरगडे बरोबर म्हणती एक्स अँड वाय आर फंक्शन्स ऑफ टी. तृप्ती दौंडकर, वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. कुठे लक्ष आहे? बोथ टीचे फंक्शन आहे. आश्लेषा, हे आश्लेषा गेली कामातून. वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स नाहीये. लागला डिलीट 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 डिलीट. बघा इथं, एक्स इज अ फंक्शन ऑफ टी अँड वाय इज अ फंक्शन ऑफ टी. तुम्ही म्हणणार सर ते मागच्या थेरमचं सांगत होतो आम्ही. आणि पण प्रश्न मी आता ह्या थेरमचं विचारलाय ना. बघा मग पहिलं वाक्य काय? लेट लेट डेल्टा वाय डेल्टा एक्स बी द स्मॉल इन्क्रीमेंट. बी द स्मॉल इन्क्रीमेंट. Let delta y delta x be the small increment in y and x respectively corresponding to the increment delta t in t. डेल्टा y हा y मधला, डेल्टा x हा x मधला, केव्हा? जेव्हा डेल्टा टी हा टी मधला बदल असतो. ओके ओके झालं. आणि याच्यानंतर खाली काय लिहायचं? डेल्टा टी इज नॉट इक्वल टू 0. डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू 0. डेल्टा वाय इज नॉट इक्वल टू 0. डेल्टा वाय इज नॉट इक्वल टू 0. ओके, आता आपल्याला जे प्रूव्ह केलंय त्याला वाकड्यात घ्यायचं. आपल्याला प्रूव्ह करायला दिला dy बाय dx. मग त्याला वाकड्यात घ्यायचा. त्याला कसं घ्यायचा? वाकड्यात. आपण असं म्हणणार, लेटस कन्सिडर डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू, दोघांनाही डिवाइड करू, डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवाइडेड बाय डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. दोघांनाही डेल्टा टीने काय केलं? डिवाइड. सो डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवाइडेड बाय डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. डिवाइडेड बाय डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. आता दोन्ही साईडचं लिमिट्स घ्यायचं. आता इथं एक लक्षात घ्या, आधी इथं सगळी परिभाषा बदललेली आहे. परिभाषा बदललेली आहे म्हणजे या ठिकाणी सगळे नोटेशन्स चेंज झालेले आहेत. या ठिकाणी एक्सची जागा टीने घेतलेली आहे. म्हणून म्हणायचं अप्लाय लिमिट्स, टेकिंग लिमिट्स ॲज डेल्टा टी टेन्स टू 0. इथं डेल्टा एक्सची जागा
कुणी घेतलेली आहे? डेल्टा टीनी घेतलेली आहे. डेल्टा टी हे आतलं फंक्शन झालंय, डेल्टा टी हे बेसिक फंक्शन झालंय. म्हणून मी म्हणणार लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवाइडेड बाय डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. प्रत्येकाचे लिमिट सेपरेट घ्या. सो लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवाइडेड बाय लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. ओके. आता यांचं भागलंय. कसं काय भागलंय यांचं? कारण इथं डेल्टा टी आहे, इथं डेल्टा टी आहे, इथं डेल्टा टी आहे, इथं डेल्टा टी, यांचं भागलं. पण इथं मात्र गोंधळ झाला ना. डेल्टा टी आणि डेल्टा एक्स आला वेगवेगळा आला, इथे मात्र कम्प्लिटली वेगळा आला. मग आपल्याला माहिती आहे ॲज डेल्टा टी टेन्स टू 0 दिस डेल्टा एक्स टेन्स टू 0. सो लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी डिवाइडेड बाय लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी. ओके. मग आता काय म्हणायचं? गिव्हन दॅट, याला म्हटलं इक्वेशन नंबर 1. बघा इथे झाला ना आता डेल्टा एक्स झाला बघा, डेल्टा एक्स. मग मी काय म्हणणार? गिव्हन दॅट एक्स इक्वल टू एफ ऑफ टी is a differentiable function of t. Therefore dx by dt equal to limit delta t tends to 0 delta x upon delta t is in exist. हे कोणामुळे आलंय? काही ना प्रश्न पडलाच नाही. असं हे जे वाकडं होतं, या वाकड्याचं लिमिट घेतल्यावर सरळ होतं. हे कोणामुळे आलंय? बाय फर्स्ट प्रिन्सिपल. जे 11वीला होतं बाय फर्स्ट प्रिन्सिपल, हे फर्स्ट प्रिन्सिपलने आलेलं आहे. ओके. इज इन एक्झिस्ट, याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. त्यांनी आपल्याला अजून एक देऊन ठेवलं आहे, ऑल्सो गिवन दॅट. बघा ऑल्सो गिवन दॅट काय दिलंय? y equal to g of t is a differentiable function of t, is a function of t. Therefore this dy by dt equal to limit delta t tends to 0 delta y upon delta t is in exist. तर हे एक्झिस्ट मध्ये आहे. याला म्हटलं इक्वेशन नंबर 3. Therefore equation 1 becomes. मग इक्वेशन 1 हे होतं बघा, इक्वेशन 1 हे होतं. मग हे इक्वेशन 1 होणार चेंज. मग काय आलं बघा, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू हे आलं टी वाय बाय डी टी आणि हे खाली आलं डी एक्स बाय डी टी. मग आपण म्हणणार सिन्स लिमिट्स ऑन राईट हँड साइड इज इन एक्झिस्ट, since limits on RHS is in exist, therefore limits on LHS must be in exist. मग लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स इक्वल टू डी वाय बाय डी एक्स, इक्वल टू डी वाय बाय डी एक्स. बरोबर. therefore we get हे लिमिट झालं dy by dx. therefore we get dy by dx equal to dy by dt upon dx by dt.
ओके, हेन्स प्रूव्ड. झाले आपले तीनही थेरम झाले बाळांनो. ए बाळांनो, तीनही थेरम झाले आपले. तीनही थेरम आपले झालेले आहेत. तीनही थेरम आपले झालेले आहेत. ओके, आता क्वेश्चन बँक मध्ये बाकीचं जे उरले ना ते जरा संपूया. क्वेश्चन बँक मध्ये बाकीचं जे उरले ते संपूया आपण. क्वेश्चन बँक मध्ये बाकीचं जे उरलंय ते आपण संपूया. तीनही थेरम संपले का? ते समजले का? सॉरी, संपले तर आहेत, समजले का? प्लीज जरा चॅट बॉक्स मध्ये सांगा, म्हणजे मला कळतं कोण कोण ऍक्टिव्ह आहेत. कोण कोण ऍक्टिव्ह आहेत सांगा मला. तीनही थेरम समजले का? तीनही थेरम समजले का? तीनही थेरम समजले का? ओके. बघा, एमसीक्यू नंबर 8. एमसीक्यू नंबर 8 काय म्हटलंय? एक्स इक्वल टू कॉस इनवर्स टी, वाय इक्वल टू अंडर रूट 1 मायनस टी स्क्वेअर, then dy by dx equal to, then dy by dx equal to, what is dy by dx? तर dy by dx ची व्हॅल्यू किती? बघा, x is a function of t, so differentiate x with respect to t. y is a function of t, so differentiate y with respect to t. x is a function of t, so differentiate x with respect to t. y is a function of t, so differentiate y with respect to t. Now differentiating with respect to t, therefore dx by dt equal to cos inverse t shade minus 1 upon root 1 minus t square. Differentiate y with respect to t. Differentiate y with respect to t. So we get dy by dt derivative of root 1 upon 2 root 1 minus t square into d by dt of 1 minus t square. So dx by dt equal to minus 1 upon root 1 minus t square. dy by dt equal to t square derivative 2t upon 2 root 1 minus t square. बरोबर. So dx by dt equal to minus 1 upon under root 1 minus t square and dy by dt आला 2 ला 2 कॅन्सल झाला, so minus t upon root 1 minus t square. हे इक्वेशन नंबर 1 आहे. हे इक्वेशन नंबर 2 आहे. by theorem on parametric function, by theorem on parametric function, this dy by dt equal to dy by dx upon this dy by dx equal to dy by dt upon dx by dt. What is dy by dt? Minus t upon root 1 minus t square. What is dx by dt? Minus 1 upon root 1 minus t square. Root 1 minus t square or root 1 minus t square cancel. Then this is t. So dy by dx equal to t. Option A. Option A. नववा प्रॉब्लेम. एमसीक्यू नंबर 9. एमसीक्यू नंबर 9. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इक्वल टू 1. मग मी डिफरन्शिएट करणार. एक्स स्क्वेअरचे डेरिव्हेटिव्ह 2x, वाय स्क्वेअरचे डेरिव्हेटिव्ह 2y.
नाही नाही, आपल्याला d2x बाय वेगळा विचारला आहे. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, सॉरी डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू वाय करायचे. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू वाय, एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू 2x dx अपॉन dy, y स्क्वेअर ची व्हॅल्यू 2y आणि 1 ची व्हॅल्यू 0 बिकॉज वी आर डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y. मग आपला dx अपॉन dy भेटला. ओके, आता परत डिफरन्शिएट करायचं. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y, once again डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y once again. बघा आपण परत विथ रिस्पेक्ट टू y डेरिव्हेटिव्ह घेणार आहे. आपल्याला हे पाहिजे म्हणून आपण डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू काय करणार आहे, y. म्हणून आपण डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू काय करणार आहे, y. मग डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y केला, मग एक्स स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह बेसिक डेरिव्हेटिव्ह काय 2x आणि त्याला कोणी मल्टिप्लाय केलं dx अपॉन dy, y स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह 2y. ओके, परत डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y वन्स अगेन. ओके, मग आला d2x बाय dy स्क्वेअर इक्वल टू मायनस साइन बाहेरच ठेवूया आपण. ओके, बघा आता y बाय एक्स आहे, मग v x डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू y 1 मायनस y इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू y dx अपॉन dy divided by x square. So d2x by dy square equal to minus x y into dx upon dy minus y by x divided by x square. dx upon dy ची व्हॅल्यू टाकली. ओके, सो d2x by dy square equal to minus इथं काय आलं x plus y square by x upon x square. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. सो d2x by dy square equal to minus x into x x square plus y square upon x cube. पण x square plus y square ची व्हॅल्यू 1 आहे, सो minus 1 upon x cube. This x square plus y square is 1 which is given. हे दिलंय स्टार्टलाच, हे स्टार्टलाच दिलंय x square plus y square ची व्हॅल्यू 1 आहे. So answer is minus 1 upon x cube. इथे थांबूया आपण आजच्या दिवस. उद्या शेवटचं लेक्चर घेणार आहे मी. उद्या शेवटचं लेक्चर घेणार आहे. आजच्या दिवस थांबूया. उद्या शेवटचं लेक्चर घेईल मी. उद्या लास्ट लेक्चर घेईल. इंग्लिशचा अभ्यास करताय, इंग्लिशचा अभ्यास करा. रायटिंग स्किल चांगलं करा. प्रोज करा, पोएम्स करा, नॉवेल करा. ॲप्रिसिएशन ऑफ पोएम विचारतात, कळलं का? त्याच्यामुळे ते चांगलं करा. एवढेच बीट चांगले करा, म्हणजे पेपर तुम्हाला लिहिता येईल. एवढं तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना एवढं पण माहीत नाही आहे. पोएम करा, प्रोज करा, नॉवेल करा आणि रायटिंग स्किल करा. ओके, चलो बाय. स्टडी करत राहा आणि शरीराची पण काळजी घ्या, कळलं का? लय जागू बिगू नका. दिवसाचा फालतू टाईम व्हायला घालू नका. सॉरी, दिवसाचा महत्त्वाचा टाईम फालतू वेळेत व्हायला घालू नका, कळलं? दिवसभर मिनिटं सेकंदाचा विचार केला तरीसुद्धा खूप चांगला अभ्यास होतो. रात्रीचं जागत बसू नका, नाहीतर काय होणार, पेपरला जाऊन झोपणार तुम्ही. ओके, आणि इंग्लिशचा जास्त लोड घेऊ नका. ऑल इज वेल, होईल सगळं व्यवस्थित. फक्त जे आपल्याला पेपरला डायरेक्ट जाऊन लिहिता येणार नाही ते म्हणजे कोण? मी तुम्हाला पाठवलेले PDF, माइंड मॅपिंग वगैरे. ओके, त्याच्यानंतर प्रोज करा, पोयम करा, नॉवेल करा. नॉवेल चांगलं करा, नाहीतर नॉवेल परीक्षेला रडवेल तुम्हाला, लक्षात ठेवा. गेल्या 15 दिवसामध्ये मी 2-3 गोष्टी तुम्हाला सांगतोय काय काय रडवेल. तुम्हाला सांगितलंय मॅथ्स आणि केमिस्ट्रीचा चांगला अभ्यास करायचा होता. आता होता माझा शब्द आलाय, बरोबर. आणि आता इंग्लिशमध्ये नॉवेल चांगलं करा, नाहीतर रडवेल नॉवेल. ओके, चलो बाय बाय, ऑल द बेस्ट. उद्या एक लेक्चर घेणार आहोत आपण. ओके, चलो बाय. इंटिग्रेशनचं उद्या इंटिग्रेशनचा बाय पार्ट्स आणि पार्शियल फ्रॅक्शन घेईल मी.
उद्या इंटिग्रेशनचं बाय पार्ट्स आणि पार्शियल फ्रॅक्शन घेईन. इझी इथे. उद्या जरा जास्त वेळ देईल मी, काळजी करू नका. चलो बाय. परवा लेक्चर होणार नाही. उद्या लास्ट लेक्चर मॅथ्सचं. चलो बाय बाय. दिवसभर इंग्लिशचा बाकीचा अभ्यास करा. संध्याकाळी 2 तास राखीव ठेवा. 2 तास सांगतो पण 1 तास लेक्चर घेतो. दमतो रे दिवसभर, असं असते ना. चलो बाय. उद्या मात्र 2 तास डेफिनेट लेक्चर घेणार, उद्या लास्ट लेक्चर आहे आपलं. चलो बाय बाय.